नमस्कार, मी श्वेता राज, विकास समाचार मध्ये आपल्या स्वागत। माजी पोलीस अधिकारी आणि शिवसेनेचे उमेदवार प्रदीप शर्मा यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना मतदान केंद्रावर धमकी दिली। या प्रकरणी निवडणूक अधिकारी बाळासाहेब मालवडे यांनी तक्रार दाखल केली आहे। शर्मा यांच्यावर विरार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय। विरार पूर्व चंदनसार जिल्हा परिषद शाळेतील मतदान केंद्रावर हा प्रकार घडला। बहुजन विकास आघाडीचे सतीश ठाकूर यांच्या विरुद्ध शिवसेनेने प्रदीप शर्मा हे नालासोपारा विधानसभेत निवडणूक लढवत होते। शर्मा यांनी ठाकूर यांच्या विरोधात जोरदार मोर्चेबांधणी केली होती। निवडणूक प्रचारादरम्यान शर्मा आणि ठाकूर गटात अनेकदा वाद झाले, मात्र आता मतदान अधिकाऱ्यांशीही वाद केल्याने शर्मांवर अरेरावीचा आरोप होतोय। सोमवारी विरार पूर्वेच्या चंदनसार येथील क्रमांक 67 या मतदान केंद्रावर सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास शर्मा हे अंगरक्षक आणि कार्यकर्त्यांसह आले होते। त्यावेळी मतदान केंद्रे क्रमांक 11 येथे ते आणि निवडणूक अधिकारी बाळकृष्ण मालोदे यांच्या शाब्दिक वाद झाला। यात त्यांनी मालोदे यांना धमकी दिली। या मतदान केंद्रात जबरदस्ती प्रवेश करणे, निवडणूक प्रक्रियेत अडथळा आणणे असे गंभीर आरोप त्यांच्यावर आहेत। या प्रकरणात त्यांच्या विरोधात विरार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल दबडे यांनी दिली आहे। तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासचा। नमस्कार।